निवडणुकीनंतर मंत्रिमंडळात तुमचा समावेश होईल अशी चर्चा आहे. काय चर्चा झाली काय? तुम्ही रेडी आहात किती जाता किती डिसिजन झालं तुम्ही जबाबदारी दिली तर तुम्ही आतापर्यंत जे आसा पार्टीन दिली आसा त्यो आमी प्रामाणीकपणे पार पडपाचो प्रयत्न केला. हाज्या फुडें ज्यो पार्टींची जबाबदारी ती हांव एक पूर्णपणे प्रामाणीकपणे करपाचो पार्टीच्या हिता खातीर आनी गोंयच्या हिता खातीर. आणि पार्टी प्रेसिडेंटान सांगला की तुमचो वाद जो आसलो तो आपूण मिटलो त्यांचो एक पर्सनल आसलो म्हणटा कितें वादाचो विषय ना वादाचो उलयला बी प्रेसिडेंट उलयला विशया संदर्भात आमी वाद तो आजचो आनी कालचो न्ही तो खूब लॉंग बॅक तो तात्विक वाद जो आसा न्ही की प्रत्येकाची विचारसरणी वेगवेगळी आसूं येता. त्यामुळे पक्षाचा शिस्त अशी आहे की त्यामुळे ह्या संदर्भात विचार केला जाईल की प्रत्येक मनशाची विचारसरणी वेगवेगळ्या प्रकारची असते आणि त्या विचारसरणी असं हे स्वाभाविक असं टाइम बिंग सेटलमेंट झाला म्हणता तुम्ही टाइम बिंग सेटल झाला म्हणजे आता वाद काय तुमचे ना विचारता विषय वादाचा विषय ना वादात प्रॅक्टिकल ज्यो कांय गजाली आमी फाटले कांय दिसांनी पळयताले त्या विशया संदर्भात आणि तो मनशाचो स्वभाव आसा प्रत्येक मनीस आसा आपल्या स्वभावानुसार जर वागत आसता ताचो परिणाम